कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा. किंवा ज्यांना आपण पोस्ट अशा सगळ्यांविरुद्ध खूप घाणेरडी पोस्ट केलेली आहे, त्याच्या विरुद्ध आम्हाला FIR करायची. पहिले करताना काय केलंय की वास्तवाला न राहता स्वतःच्या पक्षाच्या गोष्टी त्यामध्ये ॲड केल्या. प्रत्येक संतांच्या ऑफिसवर प्रश्नचिन्ह निर्माण होईल, कारण आपण शांतताप्रिय आहात आणि जालगावकर शांतताप्रिय आहेत मला माहित आहे, कारण मी जालगावमध्ये राहिलोय. त्याच्यामुळे ठीक आहे, सगळेजण आलेत, सर्वांच्या भावना. शांत असलेल्या दापोलीमध्ये हिंदू समाजासंदर्भात आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याप्रकरणी व्यावसायिकाला अटक करण्यात आली आहे. शैलेश मोरेनं ब्राह्मण समाजासंदर्भात फेसबुकवर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याप्रकरणी व्यावसायिक शैलेश मोरे याच्या विरोधात दापोली पोलीस ठाण्यामध्ये काल गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला आज अटक करण्यात आली. दापोलीमधील व्यावसायिक शैलेश मोरे याचं फेसबुकवर अकाउंट आहे. फेसबुकवर शैलेश शशिकांत मोरे या नावानं हा अकाउंट आहे. गेल्या काही दिवसांपासून मोरे याच्या अकाउंटवर दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा पोस्ट टाकत असल्याची तक्रार दापोली पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे. शैलेश शशिकांत मोरे याचं फेसबुक अकाउंट पाहिलं असता गेल्या 18 तासापूर्वी ही पोस्ट टाकण्यात आली होती. मात्र ही पोस्ट आता डिलीट करण्यात आलेली आहे. संत किंवा ज्यांना आपण पोस्ट अशा सगळ्यांविरुद्ध खूप घाणेरडी पोस्ट केलेली आहे, त्याच्या विरुद्ध आम्हाला FIR करायची. पहिले करताना काय केलंय की वास्तवाला न राहता स्वतःच्या पक्षाच्या गोष्टी त्यामध्ये ॲड केल्या. प्रत्येक संतांच्या ऑफिसवर प्रश्नचिन्ह निर्माण होईल अशा पद्धतीचं एकूण त्याची सगळी वाक्यरचना आणि सगळ्या गोष्टी आहेत आणि तो हे सातत्याने करतो. पण आज एक माझा कळसच झाला आहे, म्हणजे की एक लिमिट आपण म्हणतो ओलांडून गेल्यानंतर सगळा विश्वास करण्याचा केला आहे. आत्ता दिसताना त्यांनी फेसबुकची पोस्ट डिलीट केली, ती काही अडचण नाही. ती याचे स्क्रीनशॉट आमच्याकडे आहे. हे तो मेसेज आलेला आम्ही कॉपी करून जरा बॅटरी वाढत हे वाढव ना, डिस्प्ले वाढव. त्यांनी इथे बोलून माफी मागितली पाहिजे. कंप्लेंट ही होणार FIR झालाच पाहिजे त्याच्यावरती. ते बघा ही त्याची पोस्ट. तुम्हाला फोटो तर दाखव. नेहमी असतात फेसबुकला करून एक वेगळा मेसेज काय बाहेर जाऊ नये की पोलीस स्टेशनला फार मोठ्या प्रमाणावर गर्दी, कारण आपल्या इकडे तर पाहतो आपण की अफवांचा फार मोठा पेव मोठ्या प्रमाणावरती जातो आणि त्याच्यातून युवकांच्यात एक वेगळा काय मेसेज जायला नको, कारण आपण शांतताप्रिय आहात आणि जालगावकर शांतताप्रिय आहेत मला माहित आहे, कारण मी जालगावमध्ये राहिलोय. त्याच्यामुळे ठीक आहे, सगळेजण आलेत, सर्वांच्या भावना. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शैलेश शशिकांत मोरे यांनी त्याच्या फेसबुक या समाज माध्यमांवरती ब्राह्मण समाजासंदर्भात एक आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती. त्याची माहिती मुरुड येथील विराज खोत या युवकाला 27 जून रोजी सायंकाळी माहिती मिळताच त्यानं दापोली येथील ब्राह्मण समाजातील पदाधिकारी यांना माहिती दिल्यावरती मोरे याच्या विरोधात तक्रार करण्यासाठी ब्राह्मण समाजातील युवकांसह अनेक जण पोलीस ठाण्यामध्ये हजर झाले. मात्र रात्री उशिरापर्यंत मोरे याच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली नसून विराज खोत यांना आज सकाळी 10:30 वाजता तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यामध्ये बोलावण्यात आलं. खोत यांच्यासह ब्राह्मण समाजातील अनेक युवक आणि अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येनं दापोली पोलीस ठाण्यामध्ये उपस्थित होते. दुपारी 1 नंतर संशयित शैलेश मोरे याच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम 196(1) आणि 299 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून अधिक तपास सध्या दापोली पोलीस करतायत.
शैलेश मोरेनं समाजात द्वेष पसरवल्याबद्दल त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय। यावेळी दापोली पोलीस ठाण्यामध्ये भाजपचे नेते केदार साठे, जळगावचे सरपंच अक्षय फाटक, प्रसाद फाटक, प्रदीप सोमण, स्वरूप महाजन, संदीप केळकर यांच्यासह अनेक युवक उपस्थित होते। दरम्यान सोशल मीडियाचा वापर करताना वादग्रस्त पोस्ट टाकू नये, अन्यथा गुन्हे दाखल करण्याचा इशारा दापोली पोलिसांनी दिलाय। याबाबतचा अधिकचा तपास दापोली पोलीस सध्या करत आहेत। तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी।